गोकुलातो गोपाल मुरळी वचिताय घरांत कोणो गोपी स्त्रियो येताय घरांत कोणो गोपी स्त्रियो येताय मुरळी ऐकून संतोष भोवताय गोकुलातून गोपाल मुरळी वचिताय घरांत कोणो गोपी स्त्रियो येताय घरांत कोणो गोपी स्त्रियो येताय मुरळी वाजू मुरळी ऐकून संतोष भोवताय गोकुलातून गोपाल मुरळी वचिताय. तुचित श्री वेंकटेशु तुगे नाम श्रीनिवासु तुगे नाम श्रीनिवासु तुगे नाम श्रीनिवासु तुजित श्री वेंकटेशु तुगे नाम श्रीनिवासु तुगे नाम श्रीनिवासु तुगे नाम श्रीनिवासु. कांजन सुरभित सौंदर्य बारी कादिबर्ले सर्वैधिकारी कांजन सुरभिल सौंदर्य बारी कादिबर्ले सर्वैधिकारी कांजन सुरभिल सौंदर्य बारी. उत्तुल सुंदर रूप अंगेले तू योगी दानु दानु उत्तुल सुंदर रूप अंगेले तू योगी दानु दानु उत्तुल सुंदर रूप अंगेले तू योगी दानु दानु. परमानंदुतो प्रार्थना करतना विसरता दुःख स्मरणान व्यस्तना परमानंदुतो प्रार्थना करतना विसरता दुःख स्मरणान व्यस्तना समाधान मिळता भजन म्हणतना आदिव संतोषो दर्शन मिळतना समाधान मिळता भजन म्हणतना आदिव संतोषो दर्शन मिळतना परमानंदुतो प्रार्थना करतना विसरता दुःख स्मरणान व्यस्तना.
गोश्रीपुराधीशो श्रीवेङ्कटेशो महाजनालो आराध्यमूर्ति तु गोश्रीपुराधीशो श्रीवेङ्कटेशो महाजनालो आराध्यमूर्ति तु गोश्रीपुराधीशो श्रीवेङ्कटेशो महाजनालो आराध्यमूर्ति तु श्रावणमासान्तु शुक्लपक्षान्तु आचारनिष्ठेन वरलक्ष्मीव्रत श्रावणमासान्तु शुक्लपक्षान्तु आचारनिष्ठेन वरलक्ष्मीव्रत